तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा त्याच व्हिडिओत स्वागत असा. तर पहिला आधी सगळ्यांका सॉरी माझ्याकडून, कारण काय त्या व्हिडिओचो ह्यो दुसरो भाग असा आणि दुसरो भाग व्हिडिओवरती अपलोड होक म्हणजे जरा वेळ झालो. एक 10-12 दिवस, 10-12 नाही 7-8 दिवस तरी झाले असतील. तर 7-8 दिवस झाले. कोणाकोणा वाटत असतात की अजून दुसरो भाग का नाही पडाक, दुसरो भाग का नाही पडाक. त्याचं कारण मेन म्हणजे ज्या ॲप्लिकेशनमधून मी व्हिडिओ किंवा आतापर्यंत मी जे ब्लॉग एडिट करत होते, तर त्या माका ॲप्लिकेशनने लय कंटाळू दिल्यान, लय त्रास दिल्यान. कारण काय की मी व्हिडिओ एडिट करायचो आणि काय व्हायचं, एक्सपोर्ट जेव्हा करूचं असतात, जेव्हा सेव्ह करूचं असतात, त्यावेळी मी सेव्ह करताना माका प्रॉब्लेम व्हायचो की एक्सपोर्ट होताना 50% पर्यंत जायचा आणि नंतर मग परत रिस्टार्ट म्हणजे परत पहिल्यापासून सुरू व्हायचं. असे माका भरपूर वेळा त्रास दिला आणि जवळजवळ मी तुम्हाला सांगते, जवळजवळ ना तो व्हिडिओ मी एक 10-12 वेळा मी एडिट केले. आता तुमका माहिती असताला, जे यूट्यूबर असतात किंवा एक यूट्यूब क्रिएटर असतात, ब्लॉग बिग करतात, त्यांना माहितीच असतं की एक ब्लॉग करू किती मेहनत असतं आणि किती वेळ लागता. असं मी 10-12 वेळा तो ब्लॉग एडिट केला आहे. नंतर मग काय केलं आहे, तो ॲप्लिकेशनच डिलीट मारल्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन घेतलं आहे, त्याच्याकडनं डिलीट त्याच्यावरनं मी एडिट केलं आहे आणि त्याच्यावरून एडिट केल्यानंतर त्या ॲपचं वॉटरमार्क दिसायला लागलो. ता एक टेन्शन, म्हटलं आता काय करायचं. मग परत आता ह्या ॲप्लिकेशन बंद करते, तर मग का ह्याच्यातनं जरा चांगला ह्या भेटला, म्हणजे मी चांगलं एडिट केलं आहे थोडंसं. तर मग ह्याच सांगायचं होतं आणि ह्याच्यामुळेच मग काय म्हणजे ह्याच्यामुळेच दुसरं भाग पडाक उशीर झालो मेन कारण ह्या. तर ह्या भागात काय असा, तर ह्या भागात तसाच मासे वगैरे आम्ही विकत घेतो. नंतर राजाच्या घराकडे जातो आणि राजाच्या घराकडे गेल्यानंतर त्यांच्या नदीत जाऊचं असतं आमका कुर्ले पकडूक. तर कुर्ले पकडूक गेल्यानंतर त्यांच्या वाडीतले लोक आहोत, तर त्यांच्या नेता वाण असा म्हणतात, जाळा असता एक, तर वाण लावलेला होता. तर मग त्यांच्याने मासे एवढे पकडल्याने ना, खूप सारे मासे पकडल्याने नदीतले. तर मग याच असा या व्हिडिओत, बाकी काय नाही. तर मग चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर कोण नवीन येईल असतात तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. पहिल्या कोण दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. तोपर्यंत मी भेटते तुमका लवकरच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय. आणि हां, मी असं दिसतंय कारण का मी आता इला छोटासा एक काम होता, कलर काम, तर मी त्या कलर काम करून दिलं आहे आणि आता जेवलं आहे, दुपारची वेळ आता आणि आता परत चाललं आहे. तर मग चला, बाय बाय. बघा 200 रुपये जोडी. चला चला क्रीडेमध्ये चला. आमच्या रविदादाचो आणि ह्यो क्रीडाच आमच्या राजाचो. तर त्याला अजून आपल्या पुढे पुढे मासे घेऊचे असत. हे बघा खेळते बघतो
करू नका बायकर आपलो दादा पहिल्यांदाच माशाचा धंदो करतात. तर माझे जवळपास कोण मित्र असेल नागवे करंजे आणि हळूवल त्याच्यानंतर हळकुळमध्ये तर त्यांच्यानी आपल्या दादाकडनं मासे घ्यायचे. तर बघा असं पॅकिंग एकदम जबरदस्त मध्ये चाललंय. मी आपल्या भावाचं पण एक यूट्यूब चॅनल असा, तर भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव दया हिंदळेकर. जसं आपला आडनाव असा हिंदळेकर तसा दया हिंदळेकर. शॉर्ट व्हिडिओ बनवतो कॉमेडी फनी काय असाल तर. त्यानंतर तो आपलं सिंगर राजदीप उंबरकर. सध्या माशाचा धंदा फेमस हा त्याचं चाललेलं. आणि ही गाडी तुमका ओळखीची असत, आपल्या शैलाची गाडी दादा आणल्या नसा. हे बघा इकडे बर्फ, तिकडे थांबा. आपल्या देवगड तालुक्याचा फेमस ओढवा तिकडे थांबायचं. स्टँड वर करता मेन स्टँड वर करता. हा चल चला आता मामू लोक कल्टी मारो. चला का चला मग मित्रांनो. त्याच्यातलं अर्ध पण हो खाणार नाहीये. चल ते पण येतात. दुपारी जरा जागेन मॅटर केलं घराकडे. बघा वडापाव आपल्या देवगड तालुक्यातलं देवगड शहरातलं फेमस वडापाव आपला काकांचा काकांचा फेमस वडापाव देवगड शहरातलो. काका बाबा काकाची ऍड देऊ. नागोबा. तर मित्रांनो हे आपला राजाचा घर. आणि आम्ही हईल्यानंतर बघा बन्यांवरती त्याच्यानंतर चड्डी हे आपल्या भावाचंच घर. त्यामुळे आम्ही हईल्यानंतर बिंदास राहतो. आपल्या कसला काय लाज नाही लक्ष नाही. आणि दयाचा काय चालला बघा. सध्या वस्ती घळत असता. हळू ही बाप्पा ही तू काय करत अस. तर आता राजा इलो आणि राजानं आपली मच्छी मासे मावरा काय घेतलेला आहे. त्या सगळा शॉर्टिंग बिर्टिंग केलाय. आणि तो उद्या धंद्यासाठी त्याने आपली व्यवस्था आत्ताच करून ठेवल्या. म्हणजे उद्या धंद्यात बाहेर पडताना अडचणी नको. तर आता हे बघा
इकडे आम्ही वरती गाडी लावते, राजाची गाडी, आणि इकडे नदी असा, आणि नदीवरती दया चाललो आम्ही पण चाललो आहो. पण दया कसं जाता तो मग धडपडत. काय रे ए गटा सावनकी गटा, अंटिकले बंटिकले खा खुजा बत्ती पूजा. ह्या बघा तुमचं म्हटल्याप्रमाणे म्हणजे हईल्यानंतर ना असे आम्ही पाहुणे म्हणून राहत ना. आपलं राजाचं घर म्हणजे आमच्याच घर आहे. बघा ह्याचे कपडे बघा, हे आता कपडे आहेत ना ते राजाचे घातले ना दादानं. तर असं आमचा ह्या घर असा. तर चला आपण जाऊया नदीवरती. ही बघा समोरच नदी असा. चल चल लवकर ये चल लवकर ये लवकर ये जाऊ ये चल ए पात्राव. मित्रांनो सुकती असा, त्यामुळे सगळा ह्या पाणी आटलेला असा. आणि आता रात्री कधी भरती होईत काय माहित नाही. तिकडे तुमका लोक दिसतात काहीतरी म्हणून लावले नाही, असं झाडा बिळा वान बिन असं काहीतरी बोलतात. बघूया आता आपण ते जाऊन. काहीतरी लावलेला असा झाडा आऊत काय म्हणते ते का आकली आकली लावलेली असा माशांसाठी. अरे बाबा माझ्या रुपलंय मेले. ते गेले कसे भेने त्यांची चपला. चप्पल काढलं का त्या चपला बघा. ही बघा मासे भेटलेले असतात. टाप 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 घुमेला काय आला.
चला, जाऊया. दाखव दाखव वरती दाखव, जिथे की मिली ती दाखव. हे कशामुळे भेटत ते राजा असे पण जिवंत होते बघ. रात्री पाऊस पडला कुठला अरे टाक मरे किती वेळ, बॅटरी लो होई तिला फोनची. हा म्हणजे मासू भाऊ मासू भाऊ नाही घे घे बरी, आमच्याकडे मिळायचं सोडणच नाही. कणकवलीत थोडे होतील एवढं बघलं. हे बघा हे दैगो आणि हे राजा बेजाना हे कुर्ले घेणत नाही. काय म्हणतात हे छोटी झाली. अरे हे कुर्ले कणकवलीत खुळा होतं. हे बघा जिवंत कुर्ली, हे कुर्ले हे बघा. हे कुर्ले खुळा होतो. ते कुर्ले सोडतो खुळे माणसं. आमच्याकडे हे कुर्ले हे बघा ते पण आता 7:30 झाले होत. थोड्या वेळातच आपण घरात जाऊ. पर्यंत भेटतात का बघूया मासे असे काय